Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. टुरिझमा अंडर जे ब्युटिफिकेशन केलेले आसा ते ब्युटिफिकेशन थंय खंय तरी 2 कोटीचो प्रोजेक्ट आणि जी हय झाडां झुडपां वाडलेली आसा तर हांगा कोण तरी एक वयस्कर व्यक्ती जे सांचे वॉकिंगेक वयताले नाल्यार मॉर्निंगेक वॉकिंग वयताले आयज ते ह्या वॉकिंगाच्या परिस्थितीन ना ही कोणाचो लक्ष ना जो बाबू आसगांवकर डेप्युटी सीएम आहा हेनी फक्त 2 कोटी हे खेका मोडले हे आमच्या पेडणेकारांक सांगपाची गरज आसा। ह्यो एक महागाचो धाकटोसो गाव ब्युटिफिकेशन केला बरे इलेक्ट्रिक पोल लायलेले असत अरे खरेच गरज असली काय ते ब्युटिफिकेशन काय कोणाच्या कमिशनासाठी वावरले काय आणि जो त्यांनी वाट केला ते ॲटलिस्ट क्लीन तरी असा काय कोण चालू शकतात बसा शकतात काय तर बघात म्हाका इतलाच सांगायचं असा आमचो जो आमदार जाका नॉलेज ना जाका विजन ना म्हणून हे गोष्टी घडतात ह्या जर एक आमचो आमदार सुशिक्षित असलेलो बरो जर ताका विजन असलेला जाल्यार असले गोष्टी करूचो नसतो असली केल्ल्या जाल्यार त्याचा मेंटेनन्स दवरतले असले काय मेंटेनन्स असा काय ना काय चार वाढल्या एक माणूस चाला शकता काय चलताना एखादो सोरोप चावू शकता काय कोणाक कसले किटाणू चावू शकतात कसलं ब्युटिफिकेशन मेळतात पैसे कोणाच्या कमिशनासाठी वावरता सरकाराच्या नजरेक मी हाडूंक सोदता आमचो आमदार कसे पैसे वेस्ट करता ते